नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण रक्षाबंधनसाठी झटपट असे अगदी 15 मिनिटात तयार होणारे बेसनपासून तयार होणारे पेढे कसे बनवायचे ते बघणार आहोत। कुठलाही सण असो की आपल्याला थोडंसं गोडधोड हे करावंच लागतं। आट्याचं झटपट घरच्या घरी केलं तर ते फारच छान असतं। चला तर आता रेसिपीकडे वळूया। तर इथं मी पॅन गरम केला आहे आणि याच्यामध्ये पाव कप मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे। हे बघा, तूप घट्टसरच आहे, म्हणजे 4 चमचे जवळजवळ हे तूप आहे। आणि त्याच्यामध्ये मी 1 कप चाळलेलं बेसन घातलेलं आहे। बेसन मी चाळून घेतलं, नंतर मी 1 कप घेतलेलं आहे। आणि या तुपामध्ये गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला हे बेसन आहे ते छान अगदी भाजून घ्यायचं आहे। हे बघा, बेसनचा मस्त असा वास सुटेपर्यंत सतत परतवत आपल्याला हे बेसन जे आहे ते छान अगदी भाजून घ्यायचं आहे। तर आपल्याला कुठेही कच्चेपणा ठेवायचा नाही आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सतत ढवळत राहून किंवा सतत मिक्स करत राहून आपल्याला हे बेसन आता भाजून घ्यायचं आहे। हे बघा, मस्त एकदम छान असे पेढे तयार होतात, अगदी विकत आणतो ना त्या पेढ्यांप्रमाणेच। तर हे बघा, मस्त असं माझं बेसन भाजून झालेलं आहे। 1-10 मिनिटात हे बेसन मस्त असं भाजून होतं। हे बघा, परफेक्ट, त्याचा वास पण मस्त असा सुटायला लागलेला आहे, म्हणजे समजायचं की बेसन आपलं हे भाजून झालेलं आहे। आता बेसन भाजून झाल्यानंतर हे जे मिल्क पावडरचं 10 रुपयाचं पॅकेट मिळतं तर ते मी पूर्ण याच्यामध्ये घातलेलं आहे। तुम्ही अजून एक पॅकेट याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे 2 मिल्क पावडरची 10 रुपयाची पॅकेट तुम्ही इथं वापरू शकता। टेस्ट अजून इम्प्रूव्ह होणार आहे। एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि आता पुन्हा मी हे मिक्स करून घेतलेलं आहे। पण मिल्क पावडर आणि वेलची पूड घालताना मी गॅसची फ्लेम बंद केलेली होती, कारण भांडं गरम असल्यामुळे बेसन अजून भाजत जाईल। त्यामुळे ह्या 2 गोष्टी घालताना मी गॅसची फ्लेम मात्र बंद केलेली। हे बघा, आता ते भांडं गरम असल्यामुळे बेसन अजून भाजत जाईल आणि ते काळपट पडेल, म्हणून मी गॅसची फ्लेम बंद केली आणि नंतर हे दोन्ही जिन्नस या बेसनमध्ये मिक्स करून घेतलेले आहे। हे बघा, छान अगदी मिक्स करून घ्यायचे, कुठेही गुठळ्या ठेवायच्या नाहीत मिल्क पावडरच्या, सगळ्या मोडून घ्यायच्या आणि मस्त अगदी बेसनमध्ये मिल्क पावडर आणि वेलची पूड छान अगदी एकदम मस्त अशी मिक्स करून घ्यायची। हे बघा, तर मिल्क पावडर आणि वेलची पूड मस्त अशी मिक्स करून झालेली आहे। आता मी गॅसची फ्लेम स्लो चालू केलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेलं आहे। हे बघा, दुधामुळे हे जे बेसनचं बाइंडिंग जे आहे ना ते परफेक्ट आपल्याला मिळणार आहे। म्हणजे पेढ्यांसाठी जे बाइंडिंग पाहिजे, थोडासा जो चिवटपणा पाहिजे, तो दुधामुळे आपल्याला मिळणार आहे। आणि सगळ्या बेसनमध्ये हे दूध आहे ते आपल्याला मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे। हे बघा, खूप छान असे हे पेढे तयार होतात। रक्षाबंधनसाठी तुम्ही स्पेशली हे पेढे करू शकता आणि एकदम इझी आहे, पटकन होणारे आणि घरगुती साहित्यामध्येच हे पेढे तयार होतात। आपल्याला जास्त काही मोठं साहित्य याच्यासाठी लागत नाही। एकदम कमी खर्चात पण खूप सुंदर असे हे पेढे तयार होतात, चवीला तर फार अप्रतिम। तर दूध जे आहे ते मी बेसनमध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा, बेसनने सगळं जे दूध आहे ते ॲब्सॉर्ब केलेलं आहे। आणि नंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे। तर 1 कप बेसन होतं, त्यासाठी मी अर्धा कप दूध घेतलेलं आणि अर्धा कप साखर। तर साखर आता ह्या बेसनमध्ये आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। परफेक्ट प्रमाण आहे, टेस्ट परफेक्ट येते। तर आता ही साखर जी आहे ती पटकन विरघळत नाही, म्हणून मी याच्यावरती हे झाकण ठेवून याला एक हलकीशी वाफ दिलेली आहे। तर याने काय होईल की साखर जी आहे ती आपली पटकन विरघळेल आणि बेसनमध्ये पटकन मिक्स होईल। वाफ दिल्यामुळे साखर पटकन विरघळायला अगदी छान अशी मदत होते। तर हे बघा, एक अगदी अर्ध्या मिनिटाची मी याला वाफ दिली आहे, जास्त मोठी वाफ द्यायची नाही आहे। आणि बघू शकता तुम्ही, साखर पटकन अगदी ह्या बेसनमध्ये मिक्स झालेली आहे। हे बघा, तर आता आपलं हे पेढ्यासाठी जे एक मिक्सचर पाहिजे तर ते तयार झालेलं आहे। आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे जे सगळं मिक्सचर आहे तर ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। हे बघा, खूप सुंदर असे हे पेढे तयार होतात। तर हे थोडं हलकं गरम असतानाच आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे।
म्हणजे हाताला सोसवेल इतपतच हे गरम आहे. आणि आता मी हे छान अगदी मळून घेत आहे, म्हणजे आपल्याला मस्त अशी पेढे तयार करता येतील. तर थोडंसं मला हे मिश्रण घट्ट वाटलं, तर म्हणून मी नंतर मग याच्यामध्ये 1 चमचा दूध घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं हे मिश्रण घट्ट वाटलं तर थोडंसं याच्यामध्ये दूध तुम्ही या स्टेजला ॲड करू शकता. हे बघा, थोडंसं मिश्रण घट्ट वाटलं, म्हणजे पेढे वळताना थोडेसे मला कठीण वाटले. तर थोडंसं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते सेल करायचं आहे, म्हणून मी याच्यामध्ये हे 1 चमचा दूध घातलेलं आहे आणि पुन्हा छान अगदी मळून घेतलेलं आहे. हे बघा, परफेक्ट मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. आणि नंतर मग मी याचे पेढे बनवायला घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये पेढे बनवायचे आहेत तुम्ही त्या आकारामध्ये याचे पेढे बनवू शकता. तर मी मोठ्या सुपारीच्या आकाराचा इथे पेढा बनवलेला आहे. बघू शकता किती छान झालेला आहे. आणि त्याला असं थोडंसं दाबून घेऊन पेढ्याचा परफेक्ट आकार द्यायचा आहे. आपण जसे बाहेरून दुकानातून विकत आणतो ना तसेच परफेक्ट हे पेढे तयार होतात. आणि याच्यावर डिझाईनसाठी मी थोडीशी ट्रिक वापरलेली आहे. तर हा जो पुरी तळण्याचा झारा आहे तर तो याच्यावरती मी प्रेस केलेला आहे, त्यामुळे याच्यावर अशी मस्त अशी आपण जी दुकानातनं पेढे आणतो ना तशी डिझाईन तयार होते. तर बघा, मी सगळे पेढे बनवून घेतलेले आहेत. मस्त असे आपले हे पेढे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, अजिबात वाटत नाहीत की हे घरात तयार केलेले आहेत. अगदी बाहेरून विकत आणतो तसं सेमच्या सेम टेक्स्चर या पेढ्यांना आलेलं आहे. बघू शकता, कलर पण एकदम तसाच आलेला आहे आणि एकदम छान असे आपले हे पेढे तयार झालेले आहेत. चवीला तर विचारू नका, एकदम अप्रतिम लागतात. तर या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान असा पेढा झालेला आहे, एकदम मऊसूत. अगदी आरामात 2 ते 3 दिवस हे पेढे आरामात टिकतात. फ्रीजमध्ये तर 8 दिवस टिकतात. तर मस्त असे हे पेढे आपले ह्या रक्षाबंधनसाठी तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी झाली रेसिपी ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.